स्ववधिद्यतार्जुना ते कर्ण म्हणे, बळ तुझे अनंत रहा. स्वस्थ मुहूर्त भरी रणश्रद्धा पूर्वी लगा अनंत रहा. रथचक्र उद्धरू दे श्रुती शास्त्रज्ञा महारथा कुलजा. साधून हाणिती अरिला पाहती अधृता युध व्यथा कुलजा. तू स्वरथी क्षितिवरी मी, तू स्वरथी क्षितिवरी मी, तू सायुध मी अशस्त्र कवचरणी. तू स्वरथी क्षितिवरी मी, तू सायुध मी अशस्त्र कवचरणी. न वधावे मज, न वधावे मज, जो मी गुंतुनी गेला असे रथोद्धरणी. भ्यालो न तुझ हरिसही, भ्यालो न तुझ हरिसही, जो न तुला विमुख काय कातरतो. कथितो यास्तव, कथितो यास्तव की जनधर्मे भवसिंधू नायका तरतो. रक्षावा धर्मबुधे कुशळाचा धर्म हा निधी राहे स्थिर. जे करिसी निरायुध मथन करील धर्म हानी धीराहे. यावरी कृष्ण म्हणे, राधेया भला बरा स्मरसी आज धर्माते. नीच व्यसनी बुडता निंदिती दैवास न स्वकर्माते. जेव्हा तू दुर्योधन दुःशासन शकुनी एकमती जाहला. कैसे कपटद्युती चित्तहीन धर्म लंघिता भ्याला. जेव्हा सभेसी नेली पांचाळी मानिले का मनी शर्म. तेव्हा गेला कोठे होता राधा सुता तुझा धर्म. फेडी वस्त्र सतीचे जेव्हा उघडे करावया अंग. गेला होता कोठे धर्म तुझा ते धवा वृषा सांग. चारुनी विषान्न भीमा सर्प डसविले, चारुनी विषान्न भीमा सर्प डसविले. असे नृपे खोटे कर्म करविता कर्णा. होता तव धर्म तेधवा कोठे. केले दग्ध जतुगृही त्वा पांडवा वारणावती जेव्हा. केले दग्ध जतुगृही त्वा पांडव वारणावती जेव्हा. गेला होता कोठे धर्म तुझा सुतनंदना तेव्हा. अभिमन्यू बाळ बहुती वधिता त्वा वारिले न ते कर्म. तेव्हा गेला होता कोठे राधा सुता तुझा धर्म. पूर्वी धर्म न रुचला त्यजिला निपटुनी जो जसा कुचला. पूर्वी धर्म न रुचला त्यजिला निपटुनी जो जसा कुचला. आत्ताची बरा सुचला काळगृहा सर्व व्हा परा सुचला. मागेची तुम्ही भजता धर्माला तरी तुम्हास वाचविता. मागेची तुम्ही भजता धर्माला तरी तुम्हास वाचविता. आता मरा न वाचे दीप्त गृही जो न तोय साचविता. मागेची धर्म करिता जरी देता राज्य धर्म वाचविता. न जगे जो दुर्भिक्ष व्यसना पूर्वी न धान्य साचविता. आता रक्षील कसा धर्म, आता रक्षील कसा धर्म तुम्ही वित्त मध्य मतांनी. जो लोटीला दहादा स्वहितही मानुनी अहित लत्तांनी. रक्षावा धर्म असा करिशी उपदेश, रक्षावा धर्म असा करिशी उपदेश. तरी असे मान्य, तरी असे मान्य रक्षित असो धर्माते. आम्हाला का धर्म ठाऊक नान्य, आम्हाला का धर्म ठाऊक नान्य.